Gate है. Baba mentioned, so front in Baba, the darshan him, touch him, head your problem that you. I know he was the officer of the court. साई बाबा की माझा हात आपली साथ दहशतीवर मात ही दहशत संपवली पाहिजे. तेवढं म्हणून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. समर्थन द्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. माझी मीडियावाल्याला विनंती, कृपया याचा आपण फोटो घ्या आणि हा फोटो सगळ्यांनी स्टेटसला ठेवा. कारण या ठिकाणी गर्दी होत नाही, खुर्च्या खाली राहतात, लोक येत नाही, लोक विकत आणली जातात, हे खोटे बातमी पसरवले जातात. त्याला या दोन याच्यानी ही बसली चपराक आहे. यानंतर खासदार आणि नगर दक्षिणेचा खरा खुला टायगर मी आपल्याला फक्त विनंती करतो, मी आपल्याकडून आमदार साहेबांकडून साई बाबा की या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं जात असताना काकींनी सांगितले की अनेक संकटाला मला तोंड द्यावं लागलं. काकी एकच सांगतो तुम्हाला, गिदड की मोठ आती येतो शेर कधी भागता आहे. त्या रथाचं नाव आहे जगन्नाथाचा रथ आणि त्या रथाचे ड्रायव्हर आदरणीय बाळासाहेबजी थोरात. मी विश्वास देतो, मी शब्द देतो या साईबाबाच्या नगरीमध्ये थोरात साहेबांच्या साक्षीने जे जे तुमचे कामगारांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असू. अरे नियतीला माप नाही, नियती कधी सोडित नाही. आपल्या गावरान भाषेत म्हणतो ना आपण, 4 दिवस सासूचे आणि 4 दिवस कोणाचे. तुमचा दिवस संपला, आता दिवस आमचा उजेडलेला आहे. एवढंच तिथे त्या वाच्या वीराच्या तोंडातून आमच्या एका सुसंस्कृत कुटुंबातल्या आमच्या एका भगिनीबद्दल खरं खरं काय मांजराच्या अंगावर वाघाची झोल टाकली म्हणजे तो वाघ होती का? अरे तुम्ही गावागावात फ्लेक्स लावून देत नाही. तुमच्यातलं आहे ना, या ना समोर समोर आहे ना, स्वतः भामट्यात त्या तणाला पुढे करता. हा समोर आहे, आम्ही इथे आहे. हा समोर आहे ना, अरे आमची भगिनी प्रभावती ताई काकी ही सर्वाधिक मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात साहेबांचा
साई बाबा शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा मावर साई बाबा मावर झालेलो टांगड बंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे जानकी नायक मला भजंत्र भजे हरे राम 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 हरे हरे बाबा माया मुंबई से आया मराठी हैदराबाद है